हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे अंजली. माझ्या चॅनलचे नाव आहे अंजली ऑल इन वन. प्लीज माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा. ह्या ठिकाणी आज मी तुम्हाला शिकवणार आहे दोरी कशी बनवायची व त्याचबरोबर एक लटकनची डिझाईनही दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. बारीक व सुंदर आकर्षक एकसारखी एक आकारामध्ये दोरी तयार कशी करतात हे पाहायचे असेल तर माझा एक दुसरा व्हिडिओ आहे दोरीचा, तो तुम्ही पहा. मी ह्या ठिकाणी फास्ट मोडमध्ये दोरी करून दाखवत आहे. हे पहा, माझी दोरी किती छान एकसारखी बारीक आकारमध्ये तयार झाली आहे. आता आपण ह्या ठिकाणी लटकन करून घेणार आहोत. लटकनसाठी अशा पद्धतीचं कापड घ्या. 10 इंचाची कापड आहे माझं व रुंदी ही 2.5 इंचावरती घेतली आहे. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने 4 पदरी फोल्ड करून घेत आहे. मी उरलेल्या कापडमध्ये करत आहे, त्यामुळे तुम्हाला हे आकार वेगळा वाटत असेल. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आपण मार्किंग करून घेऊया. असा आकार देऊन घेऊया, जसं की आंब्याच्या पानासारखा आकार देत आहे. तुम्ही ह्या ठिकाणी त्याची उंची तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात. मी इथं 10 इंचाचा कापड घेतला आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही 12 इंच घेऊ शकता, 14 इंच घेऊ शकतात व अशा पद्धतीने कट करून घ्या. दोन्ही लटकनसाठी एकसाथ मी कापड घेऊन कट केला आहे. त्याचा आकार दोन्ही एकसारखा आला. आता मी ह्या अशा पद्धतीने फोल्ड करून त्या ठिकाणी शिलाई मारून घेत आहे. कडेच्या साईडने शिलाई मारून घेत आहे. शिलाई मारून झाल्यानंतर तुम्हाला जास्ती कापड वाटत असलं तर कट करून घ्या. सुईच्या साहाय्याने आतमध्ये मी घालून पलटी मारून घेणार आहे व त्यावरती एक डाब टीप शिलाई मारून घेणार आहे. दाबटीप शिलाई झाल्यानंतर एका सुईच्या एका साहाय्याने एका टोकाला शिलाई मारून घेणार आहे. आता ती सुई आतमध्ये घालून कापड अशा पद्धतीने गोळा करून घेत आहे व त्या ठिकाणी व्यवस्थित आकार येईल अशा पद्धतीने दोरा ओढून त्या ठिकाणी आकार देत आहे. आकार देत असताना सेंटरपासून दोन्ही साईडला आकार दोन्ही समान यावेत अशा पद्धतीने त्या ठिकाणी टाईट करून घ्या व त्या दोरीच्या साहाय्याने त्या ठिकाणी गाठ घालून घ्या. दोन्ही भाग व्यवस्थित पॅक करून झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी शिलाईही मारू शकतात व आता आपण त्या ठिकाणी दोरी बांधून घेणार आहोत. दोरीला तुम्ही गाठी घालू शकतात व शिलाईही मारू शकतात. मी ह्या ठिकाणी शिलाई मारून घेत आहे. ही दोरी खूप छान दिसते व युनिक पद्धतीने तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब माय चॅनल अंजली ऑल इन वन.